हे नाव आहे. तर ऑफकोर्स ज्यांना मराठी कळतं त्यांना कळेल की तुझ्या आईला ही ॲक्च्युली शिवी आहे. आपण काहीतरी तुझ्या आईला म्हणून काहीतरी पुढे बोलतो आणि त्यामुळे आपल्याला कळतं की ही शिवी आहे. तर ही एक लहान मुलांची फिल्म आहे. एक 12 वर्षाचा मुलगा प्रयत्न करून पाहतोय की शिव्या आल्या कुठून आणि तो शिव्यांचा शोध घ्यायचा प्रयत्न करतोय. आणि शिवी कायम आईवरच का असते, बापावर का नसते. तर अशा वेगवेगळ्या सब्जेक्ट्सला हा सिनेमा हात घालतो. लहान मुलांची फिल्म आहे पण आहे मोठ्यांसाठी. मी बोर्डिंग स्कूलला होतो, म्हणजे याची सुरुवात सांगतो कशी झाली याची लिखाणाची. की मी बोर्डिंग स्कूलला होतो आणि आम्ही रिसेसमध्ये एक गेम खेळायचो. त्या गेमचं नाव होतं तुझ्या आईला. आणि ते गेम असा होता की एका झाडाखाली आम्ही एकमेकांना खूप अर्वाच्य शिव्या द्यायचो आणि खूप डेंजर शिव्या द्यायचो. आणि जो सेन्सिटिव्ह होईल ती शिवी ऐकून तो हारला, असा तो गेम होता. सो तर त्याच्यावर बेस्ड असलेली ही फिल्म आहे. तर आजच्या या सगळ्या सोशल मीडियाच्या जगात जिथे ट्रोलिंग वगैरे वाढलं आहे, तर वर्बल व्हायलन्स काय असतो, म्हणजे फिजिकल व्हायलन्स तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण वर्बल व्हायलन्स काय असतो हे या फिल्ममध्ये कळतं आपल्याला. सो दिस इज फॉर यू. इट्स कॉल्ड तुझ्या आई. काय इंग्लिशमध्ये पण बोलायचं? नाही नाही, तुम्ही नो नो इश्यूज, नो इश्यूज. तुम्ही चालेल, मराठीत चालेल. तुम्ही बोलणार आहे ना? Let's hear some comments from the producers. Yeah. So yeah, let me compare this only. So Aditya and Sunilji are the presenters of this. Mr. Rajesh ji is also associated with us in the distribution side of it. I will first like to hear from Aditya and Sunilji, why did they pick this film up? So again, I'll speak in English and not too pro with Marathi. So when the subject came up, the title was very interesting, and when we saw the final film, the whole philosophy of why people abuse, there's an underlying tone of it in this entire film, and in today's day and age, we obviously go through this every day, and we really don't know the importance of why do people abuse, and seeing it from a 12-year-old boy and trying to find the true meaning of it, that's what held us to pick up the film. So this is the message is very interesting in the film, and also I think everybody mostly for adults who use language, there's a meaning of it, and just to spice it up, people who use verbal abuse, it's also for them to see it. Thank you. Thank you everybody present here, media and friends. मैं बहुत दिनों से आदित्य के साथ एसोसिएटेड हूँ, बट पता नहीं था कि ऐसी फिल्म के साथ हमारा एसोसिएशन स्टार्ट होगा जिसका कि टाइटल ही कांट एक्सप्लेन. सो आई होप कि ये हमारा एसोसिएशन बहुत अच्छा चले, एंड वी आर विशिंग कि हमारी बॉक्स ऑफिस लोगों को बहुत पसंद है. एज ए राजेश सिंह मैं प्रकाश फिल्म्स और एज ए को प्रोड्यूसर एंड प्रेजेंटर एसोसिएटेड हैं इस मूवी के साथ, और ये प्रकाश फिल्म के लिए बहुत ही ऑनर्ड का डे है. ये हमारी सबसे पहली मराठी फिल्म एज ए प्रोडक्शन, एज ए डिस्ट्रीब्यूशन. दिस इज आवर फर्स्ट फिल्म. सुजय, आदित्य, सनी और हमारे प्रोड्यूसर और प्रेजेंटर प्रशांत जी हैं जो नहीं अभी आ पाए, सॉरी फॉर दैट. एंड क्या बोलूँ, नो वर्ड्स.
we are very happy. I'm feeling very grateful to launch our film at this platform of INPA and IFFI, and thank you to all of you present here. Thank you so much. Okay, this story. ओके स्टोरी येस बोलो. स्टोरी कुठली आहे, कुठल्या एका प्रांतातली आहे की पॅन मराठी स्टोरी टाईप आहे म्हणजे हां, तर स्टोरीचा अप्रोच पॅन मराठी आहे, पण घडते साधारण पुण्याच्या जवळ. अच्छा. सो फलटण म्हणू शकता. फलटणच्या भागात घडणारी ही स्टोरी आहे, पण त्याला असा काय भाषेचा लहेजा नाही. म्हणजे एक प्रकार कोल्हापूरची एक्सक्यूज मी सो त्याला असा भाषेचा काही लहेजा नाही आहे. त्याला म्हणजे कोल्हापुरीच बोलतायत असं नाही आहे. थोडीशी पुण्याजवळची गावठी मराठी आहे. सो ही मित्रांची स्टोरी आहे का ही, म्हणजे कसं काय? दोन म्हणजे त्याचे लेयर्स बरेच आहेत, पण दोन क्लास अपार्ट पोरं, एक गावातला आणि एक शहरातला, यांचं अपब्रिंगिंग आणि त्याच्यावरनं त्यांच्या बॅकग्राऊंडमधल्या शिव्या. म्हणजे एखादा गावठीच्या शिव्या खूप वेगळ्या असतील आणि एखाद्या शहरी मुलाच्या शिव्या फार वेगळ्या असतील. तर त्यांच्यातला जो होणारे कॉम्पिटिशन आहे आणि प्रत्येकजण जे शिव्या प्रोड्यूस करतो आपापल्या कॉन्टेक्स्टमधनं, तर तेच खरी मजा आहे. म्हणजे फिल्म बघायला तीच मजा आहे. ओके, एक प्रश्न होता की बरं आता मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप चांगल्या मूवीज यायला लागला. श्वासपासनं जे सुरू झालं आहे त्याच्यानंतर खूप चांगल्या मूवीज यायला लागले, पण थिएटरमध्ये मूवीज मराठी बघायला तेवढे लोक दिसत नाही आहे. सो व्हॉट इज युअर अप्रोच की तुम्ही थिएटरमध्ये आणि OTTवरती पण येणार आहे का? काय अप्रोच असणार आहे? सो एकतर मराठी ऑडियन्सला थिएटरला आणायला खूप काम करावं लागणार आहे. म्हणजे अशाच प्रकारच्या काही वेगवेगळ्या सतत एक्सपेरिमेंट्स करून आपल्याला ऑडियन्सला थिएटरपर्यंत आणावं लागेल. अदर दॅन दॅट येस ऑफकोर्स ही रिलीज होईल, OTTवर पण येईल, पण मुद्दा असा आहे की जो मराठी फिल्मला जो भाव गेलेला आहे ना सगळीकडे, म्हणजे आज OTT तुमची पैसे देऊन विकत घेत नाही फिल्म, बरोबर, ती पेड पर व्ह्यूवर घेते. लोकांनी बघितलं तर ती चालेल असं. तर तो भाव आणणं आता गरजेचं आहे मराठी फिल्मला. आणि अशा लोकांशी असोसिएट होऊन जे हिंदीमध्ये काम करतात, हे सगळे हिंदी प्रोड्युसर्स आहेत, तर अशा लोकांबरोबर असोसिएट होऊन आपल्याला आपलं मराठीचं स्टँडर्ड वाढवावं लागेल. मला काही ॲक्टर्सबद्दल काही कळू शकेल का? कोण आहे, काय आहे, कसं आहे? म्हणजे सो मुलं तर सगळी नवीन आहेत, पण सिनियर ॲक्टरमध्ये राश्री देशपांडे तुम्हाला माहिती असेल तर ती आहे, संभाजी भगत आहेत, रोहिणी हट्टंगडी आहेत. अच्छा. आणि एक अशी 40 मुलं आहेत जी भरपूर म्हणजे 2000 मुलांमधून ऑडिशन करून मिळवलेली आहेत. महाराष्ट्रभरातली मुलं आहेत ती सगळी, आणि त्यांचे सगळे वेगवेगळे बॅकग्राऊंड आहेत. खरंच जे गावठी आहेत ते खरंच गावठी आहेत, खरंच जे शहरातले आहेत ते खरंच शहरातले. रिलीज डेट काय आहे म्हणजे? अजून नाही ठरवलेली आम्ही. आज सिनेमा कंप्लीट झाला आहे आणि आम्ही म्हटलं की पहिलं पोस्टर लॉन्च करूया, पण समटाईम इन म्हणजे अराउंड सुट्टी टाईम, लहान मुलांची जेव्हा सुट्टी असेल एप्रिल-मे मध्ये, अशा वेळेस याचा विचार करतो. बेस्ट ऑफ लक. थँक्यू. गोव्यामध्ये दाखवणार आहे? हां, गोव्यामध्ये दाखवणार आहे का? गोव्यामध्ये हो, म्हणजे आमची रेग्युलरली रिलीज होते तशी ही पण होईल. थँक्यू. चलो, थँक्यू. थँक्यू. थँक्यू.